पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांना मोठा धक्का बसलेला आहे। ममता बॅनर्जी यांचा भवानीपूर मतदारसंघातनं पराभव झालाय। ममता बॅनर्जी यांचा 15,114 मतांनी पराभव झालेला आहे। भाजपच्या सुवेंदू अधिकारी यांचा विजय झालेला आहे। सुवेंदू अधिकारी यांनी ममता बॅनर्जी यांचा पराभव केलेला आहे। सुवेंदू अधिकारी यांना 73,463 मतं मिळालेली आहेत, तर ममता बॅनर्जींना 58,349 मतं मिळाली आहेत। सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी असताना ममता बॅनर्जी यांचा पराभव झालेला आहे। ममता बनर्जी का हराना बहुत जरूरी था। ममता बनर्जी का राजनीतिक संन्यास अभी हो गया है। 21 में नंदीग्राम में हारी, इस बार हार गया। इस बार भी हारा 15,000 से ज्यादा वोट से। उनको खुल